नमस्कार, मी ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी असे एकदम सोप्या पद्धतीत तिखट शेव आणि पिवळे शेव घेऊन आलेले। तर हे तिखट शेव जे मी केलेले आहे त्यासाठी मी घरातलाच मसाला तयार केलेला आहे। तर एकदम अशी मस्त रेसिपी आहे। ह्याच्यामध्ये मी खायचा सोडा वगैरे काही घातलेलं नाही। तर एकदम अशी झटपट होणारी रेसिपी आहे। तुम्ही दिवाळीसाठी हे शेव वगैरे करू शकता। तर आता मी काय केले, एक ताट घेतलेलं, त्याच्यामध्ये 2 वाटी बेसन घेतलेलं आहे। तर आता हे जरा मी दुसऱ्या प्लेटीमध्ये ट्रान्सफर करून घेतलं बेसन। तर आता ह्याच्यासाठी मी मसाला तयार करते। तर ह्याच्यामध्ये मी 15-20 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। चांगलेसे लसूणचे सालं काढून घेतले। आता ह्याच्यामध्ये मी धने घेणार आहे, 1 चमचा धने। तुम्ही पाहिजे तर धने पावडर पण घालू शकता। आता हे आहे लाल तिखट। तर हे मी बेडकी मिरची आणि काश्मीरी मिरचीचं हे लाल तिखट आहे। तर ह्याच्यामध्ये गरम मसाला वगैरे काही नाही आहे। चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा हळद घेतलेली, 4 किंवा 7-8 असे काळी मिरी घ्यायचे आणि अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे। आणि ह्याला मिक्सरमध्ये चांगली अशी पेस्ट करून घ्या। थोडंसं पाणी लागलं तर घालू शकता। तर आता मी ते पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे सगळं मी जी पेस्ट केलेली आहे ती घालायची आहे। आता 2 वाटी बेसनला 2 चमचे तेल घालायचं आहे। तर ह्याच्यामध्ये मीठ वगैरे सगळं मी घातलेलं आहे, त्यामुळे एक्स्ट्रा आता काही मसाला घालायची गरज नाही। मीठसुद्धा झालेलं आहे घालून। तर आता हे फक्त आता मळून घ्यायचं आहे। तर हे मळताना बघा, आधी पहिले सगळं असं व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर ह्याच्यात पाणी घालून हे चांगलं मळून घ्यायचं। तर आधी हे पिठासारखं मळून घ्यायचं आणि नंतर मग तुम्हाला दाखवते कसं मळायचं ते। तर हे बघा, हे असं मळून घेतलेलं। आता ह्याला मी पाण्याचा हात लावते। असं हे ह्या पद्धतीचं पीठ पाहिजे। तर आता याला मी 5-10 मिनटं ठेवून देते। आता 5-10 मिनटांनी हे पीठ जरा मोकळं करून घ्यायचं आहे। बघा, हे असं तुम्ही 15 मिनटं ठेवलं तरी चालेल, तेवढं पीठ ते चांगलं असं हे मऊ पडतं। आता हा जो मी बेसन जो वापरला होता तो माझ्याकडे मी चण्याची डाळ मी भाजली होती लाडूसाठी, तो बेसन आहे। आणि हा जरा बेसन खरखरीत आहे। तर तुम्ही शेवसाठी बेसन आहे ना असं बारीक पाहिजे एकदम, आणि असा कच्चा बेसन पाहिजे, तर याची शेव ना अजून छान होतात। तर माझ्याकडे जे अवेलेबल होतं त्या मी बेसननी तुम्हाला दाखवते। तर आता मी चांगलं साच्यामध्ये भरून घेतलेलं आहे। शेवचं जे आपल्याकडे असतं चकलीचा वगैरे साचा, त्यामध्ये शेवचं हे असतं, तर मी त्याच्यामध्ये सगळं असं भरून घेतलेलं आहे चमच्यानी। तर आता तेलामध्ये शेव सोडताना तेल कधी पण चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि शेव जेव्हा पाडतो तेव्हा गॅस फास्टच ठेवायचा आहे आणि तेव्हाच शेव पाडायला घ्यायचे आणि नंतर गॅस थोडा बारीक करायचा आहे। तर बघा, असं आता एकदम मस्त असा फेस आला होता। आता हे बुडबुडे जर आता कमी झाले की हे एका बाजूने शेव शेकले जातात। तर मग त्यानंतर आपण हे पलटी करायची आहे। तर आता हे बघा झाले एका साईडने भाजून। आता मी गॅस बारीक केलेला आहे। तर आता हे झालेत। आता हे मी काढून घेते। तर आता हे शेव मी काढून झालं की लगेच तुम्ही शेव ह्याच्यात तेलामध्ये पाडायचे नाही, जरा तेल थोडंसं गरम होऊन द्यायचा, कारण शेवमध्ये या पिठामध्ये जरा पाणी असतं, त्याच्यामुळे तेल जरा थंड पडतं। त्याच्यामुळे तेल चांगलं अधिक थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे आणि मग शेव पाडायचे आहेत। तर असे मी हे चांगले व्यवस्थित असे तिखट शेव रेडी करून घेतलेले आहेत। तर मस्तपैकी हे चटपटीत असे लसूण शेव तयार आहेत आणि घरातले मसाल्यांमध्ये केलेला आहे। तो खूप टेस्टी लागतात, खूप छान आहेत। तर नक्की करून पहा एकदा तरी। तर बघा, हे तोडून दाखवते तुम्हाला। बघा, असे झाले। आता हे जरा गरम आहे, हे जरा थंड झाले की अजून साडे क्रिस्पी होतात। तर आता मी तुम्हाला दुसरे शेव करून दाखवते। तर आता हे मी साधे शेव करते। तर आता त्याच्यासाठी पण तुम्हाला मी दाखवते। 2 वाटी बेसन घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी हळद घातलेलं अर्धा चमचा, मीठ घालायचं आहे। तुम्ही ह्याच्यामध्ये थोडासा ओवा पण घातला तरी चालेल, खूप छान लागतं। पण कसं साच्यामध्ये ते ओवा अडकू शकतो, त्याच्यामुळे जरा त्याला जाड घ्यावं लागेल तुम्हाला पाती। आता ह्याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे, 2 वाटीला 2 चमचे तेल आहे। तर आता हे चांगलं असं हे हाताने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर ह्याला पाणी घालून चांगलं असं हे घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे। तर तुम्हाला दाखवते। तर असं हे घट्ट पीठ बघा, मस्त असं पीठ मळून झालेलं आहे। तर आता ह्याला आपण पाण्याचा असा हात लावायचा आहे। तर हे पीठ असं घट्ट नाही ठेवायचं आहे, जर असं थोडंसं पातळ पाहिजे।
तर ह्याला असं पाण्याचा बघा असं हात लावून घ्यायचं आणि 10-15 मिनटासाठी हे पीठ असंच ठेवायचं आहे. म्हणजे 5 मिनटं तरी ठेवला तरी चालेल. आणि 5 मिनटानंतर हे पीठ असं मोकळं करून घ्यायचं आहे. जसं मी मगाशी तिखट शेवचं दाखवलं होतं तसंच करायचं आहे. आणि चांगलं असं हे मोकळं करून घ्यायचं आहे बघा, दाखवते. असं मी हाताने चांगलं असं हे मोकळं करून घेतलेलं आहे. आता एका बाजूला मी तेल गरम करायला घेतलेलं आहे. शेव पडताना मी तुम्हाला मगाशीच सांगितलं होतं की तेल चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. आता हे पीठ बघा मी परत एकदा असं हाताने मोकळं करून घेते व्यवस्थित. तर आता हे साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. साच्याला आधी मी तेल लावून घेतले आतमधून सगळं त्या भांड्याला. तर आता ह्याला चमच्याने मी भरून घेते. बघा असं हे पीठ पाहिजे, ह्याच्यापेक्षा पातळ करायचं नाही. आता तेल चांगलं गरम झालं आहे बघा, मी दाखवते. तर तेल आता हे गरम झालेलं आहे. तर त्याला बघा आता हे पीठ वर आलेलं आहे, म्हणजे हे तेल चांगलं गरम झालेलं आहे. ह्याच्यापेक्षा अति तेल चांगलं असं एकदम करपवायचं नाही तेल, नाही तर ते शेव करपू शकतात. तर आता हे मी काढून घेते आणि आता हे शेव पाडून घेते. तर शेव पाडताना गॅस फास्ट ठेवायचा आहे बघा, तुम्हाला दाखवते. तर आता हे गॅस मी फास्टच ठेवलेला आहे आणि असे हे व्यवस्थित असे गोल गोल पाडून घ्यायचे. तर आता बघा मस्त असं तेल पण बघा अशी वाफ आलेली आहे, तेल चांगला तापलेला आहे. आता आपण गॅस बारीक करायचा आहे. जर तुम्ही बारीक गॅसवर जर शेव पाडला तर तुमचे शेव विरघळू शकतात, कुस्करा होऊ शकतो आणि शेव काही व्यवस्थित होणार नाही. तर ह्या पद्धतीत शेव करायला पाहिजे. आता हे चांगले असे मोकळे करून घेते मी बघा. आता झालेले आहेत बघा. आता ह्याला मी पलटी करून घेते. तर आता हे बघा मस्तपैकी आता एकामध्ये बुडबुडे कमी झालेले आहेत. तर आता हे बुडबुडे कमी झाले की हे शेव पलटी करून घ्यायचे आहेत. आता दुसऱ्या बाजूनी पण तसेच थोडे 2 मिनटं शेकून घ्यायचे. तर आता ही चणा डाळ मी तुम्हाला मगाशी सांगितली होती, मी लाडूसाठी केली होती. तर ही चण्याची डाळ मी भाजून घेतलेली. तर याला कच्चा बेसन वापरायचा आहे, लक्षात ठेवा. कच्चा बेसन वाटलं की अजून पिवळा रंग चांगला येतो शेवला. तर आता हे मी परत एकदा तुम्हाला पाडून दाखवते. ते बघितलं, गॅस मी फास्ट ठेवलेला आहे आणि मग नंतर गॅस बारीक करायचा आहे. आणि मग असे बघा फेस आधी चांगला असा भरपूर फेस येतो, नंतर असे हे बुडबुडे येतात. तर हे बुडबुडे जरा कमी झाले की तुम्ही, तर हे शेव एका बाजूने रेडी होतात तयार. तर आपण हे पलटी करून घ्यायचे मग नंतर. तर हे शेव करायला जास्त वेळ लागत नाही, लगेच होतात शेव. तर हे चांगले असे दोन्ही बाजूनी चांगले शेकून घ्यायचे आहेत. तर आता बघा हे पण झालेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवले मी करून परत एकदा की शेव करायला काहीही वेळ लागत नाही, झटपट होणारी ही रेसिपी आहे. आणि ह्याच्यामध्ये मी मेन म्हणजे खायचा सोडा घातलेला नाही. खायचा सोडा घातला असं तेल खूप खाल्लं जातं शेवमध्ये आणि मग ते तेल मग आपल्या तेवढं पोटात जातं. त्याच्यामुळे हे झटपट आणि मस्त असे शेव आहेत घरगुती. तर तुम्ही ह्या दिवाळीत नक्की हे शेव करून पहा. आणि बघा हे मस्त असे पिवळेशे बघा कसे एकदम क्रिस्पी झालेले आहेत बघा मस्तपैकी. तर हे आता गरम आहेत म्हणून. तर हे शेव जर तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही काय करायला पाहिजे, माझ्या चॅनलला लाईक करायला पाहिजे, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आणि माझं पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि हे शेव एकदा नक्की करून पहा.